coordination in plants. Animals have a nervous system for controlling and coordinating the activities of the body. But plants have neither a nervous nor a muscular system. So how do they respond to stimuli? When we touch the leaves of Chui Mui, म्हणजे टच मी नॉट किंवा मिमोसा, म्हणजे थोडक्यात मराठीमध्ये आपण त्याला लाजाळूचं झाड असं म्हणतो. तर हे बघितलंस का तू की लाजाळूच्या एका पानाला स्पर्श केला की ती अख्खी फांदी मिटते. टच मी नॉट प्लांट. If you touch at one place, the entire branch shuts it down. आता आपण त्याच्यामध्ये स्पर्श एकाच ठिकाणी करतोय, हो की नाही? पण त्या स्पर्शाचं जे सेन्सेशन आहे ते सेन्सेशन सगळीकडे होत आहे. याचा अर्थ ते सेन्सेशन कॅरी केलं जात असणार एका सेलकडनं दुसऱ्या सेलकडे किंवा त्या ब्रांचच्या एका पार्टमधनं दुसऱ्या पार्टमध्ये. सो देअर मस्ट बी अ कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन इन धिस. म्हणजे अशा प्रकारचं कंट्रोल कोऑर्डिनेशन प्लांटमध्ये कसं होतं? When a seed germinates, the roots goes down and the stem comes up into the air. असं कधी उलट बघितलंय का की झाडांची मुळं अशी वरती आली आहेत आणि खोड खाली गेलाय? असं कधीच होत नाही. म्हणजे आपण ती सीड जरी उलटी करून ठेवली तरी मग स्टेम युटर्न घेतं आणि अगेन्स्ट ग्रॅव्हिटी वरती येतं. तर रूट्स असतात ती इन डायरेक्शन ऑफ ग्रॅव्हिटी. अशा प्रकारे त्यांची ग्रोथ होते. मग हे झाडाला कसं काय कळतं की मुळांनी ग्रॅव्हिटेशनच्या दिशेने वाढायचं आणि स्टेम जे आहे ज्याचा खोड आहे त्या खोडाने अगेन्स्ट ग्रॅव्हिटी वाढायचं? हे मुळांना किंवा खोडाला कसं कळतं? Firstly, the leaves of sensitive plant move very quickly in response to touch. There is no growth involved in this movement. On the other hand, directional movement of seedling is caused by growth. मी फक्त WhatsApp बंद करून टाकतो. If it is prevented from growing, it will not show any movement. So plants show two different types of movement. One is growth dependent and another is growth independent. म्हणजे प्लांटचं सगळंच वेगळं असतं. आपण म्हटलं की नाही प्लांटच्या टिश्यू सुद्धा ॲनिमल टिश्यू पेक्षा फार वेगळ्या असतात. तर प्लांट मधल्या मूवमेंट सुद्धा अशा प्रकारे दोन प्रकारचे असतात. प्लांट मूवमेंट्स असं आपण त्याला हेडिंग दिलं. There are two types of movements. One is growth dependent movement. म्हणजे अशी मूवमेंट की ज्याच्यामध्ये वाढ अंतर्भूत आहे, वाढ सामील आहे किंवा वाढ आहे म्हणूनच मूवमेंट आहे. सो द मूवमेंट इज रिलेटेड टू द ग्रोथ. सो दॅट इज कॉल्ड ग्रोथ डिपेंडंट मूवमेंट. आणि जसं की त्या मिमोसा प्लांटचं बघितलं मगाशी, टच मी नॉट प्लांटचं, लाजाळूच्या झाडाचं, दॅट इज ग्रोथ इंडिपेंडंट मूवमेंट. ग्रोथ इंडिपेंडंट ह्याच्यामध्ये वाढ अंतर्भूत नाही अशी हालचाल. अशाही काही हालचाली आहेत की दे आर नॉट रिलेटेड टू ग्रोथ. अजूनही काही एक्झाम्पल नंतर बघू आपण. ग्रोथ इंडिपेंडंट आणि त्यात आपण आता पहिलं एक्झाम्पल बघितलं ते म्हणजे मिमोसा.
आणि इकडे आपण पहिलं एक्झाम्पल बघितलं ते म्हणजे रूट आणि स्टेम. ड्युरिंग जर्मिनेशन. अशा प्रकारे ग्रोथ डिपेंडंट आणि ग्रोथ इंडिपेंडंट. इमिजिएट रिस्पॉन्स टू स्टिम्युलस. लेट अस थिंक अबाउट द फर्स्ट काइंड ऑफ मूवमेंट म्हणजे ग्रोथ इंडिपेंडंट मूवमेंट, जसं की मिमोसा प्लांटची मूवमेंट. सिन्स नो ग्रोथ इज इन्व्हॉल्व्ड, plant must actually move its leaves in response to touch, but there is no nervous tissue nor any muscle tissue. How does the plant detect the touch and how do the leaves move in response? हे बघा असं होतं, ती अशी फांदी मिटली त्याची. If you think about where exactly the plant is touched and what part of the plant actually moves, तर आपल्या लक्षात येईल की जिथे आपण स्पर्श केला त्याच्यापेक्षा वेगळ्या ठिकाणी त्या झाडाची हालचाल होते. याचा अर्थ ते जे सेन्सेशन आहे ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कन्वे करणं झाडासाठी आवश्यक आहे. इट इज अपरंट दॅट मूवमेंट हॅपन्स ॲट द पॉइंट डिफरंट फ्रॉम द पॉइंट ऑफ टच. सो इन्फॉर्मेशन दॅट अ टच हॅज अकर्ड मस्ट बी कम्युनिकेटेड. द प्लांट्स ऑल्सो यूज इलेक्ट्रोकेमिकल मीन्स to convey this information from cell to cell. की जसं आपली नर्वस टिश्यू इलेक्ट्रोकेमिकल मीन्स वापरते, म्हणजे काय होतं, सेल बॉडीमध्ये एक केमिकल रिॲक्शन होते ज्यातनं एक इलेक्ट्रिक इम्पल्स निर्माण केला जातो आणि हा इलेक्ट्रिक इम्पल्स मग त्या न्यूरॉनच्या ॲक्झनवरनं फ्लो होतो. सिनॅप्समध्ये पुन्हा त्याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन फायर केली जाते. तर अशा प्रकारचे इलेक्ट्रोकेमिकल सिग्नल्स किंवा इलेक्ट्रोकेमिकल प्रोसेसेस प्लांट सेलमध्ये होतात, जरी त्यांच्यामध्ये नर्वस सेल प्रेझेंट नसतात तरीही. The plant cells use electrochemical means to convey this information from cell to cell, but unlike in animal, there are no specialized tissue in plant for the conduction of information. Finally, again as in animal, some cell must change shape in order to movement to happen. So instead of specialized protein found in animal muscles, plant cells change their shape by changing the amount of water in them, resulting in swelling and shrinking, and therefore changing the shape. हे जे बघितलं मिमोसा, याच्यामध्ये ती ग्रोथ कशी होते, the signal is transmitted electrochemically. Signal transmitted electrochemically. And movement occurs by absorption or release of water. Movement occurs by absorbing or releasing water. म्हणजे जर पाणी ॲब्झॉर्ब केलं तर मग ती सेल स्वेल होईल आणि पाणी रिलीज केलं तर मग ती सेल श्रिंक होईल. तर अशा स्वेलिंग आणि श्रिंकेजमुळे ती मूव्हमेंट होते. मूव्हमेंट ड्यू टू ग्रोथ. सम प्लांट्स लाईक पी प्लांट क्लाइंब अप द अदर प्लांट्स ऑर फेन्सेस बाय मीन्स ऑफ टेंड्रिल्स. टेंड्रिल म्हणजे काय माहिती आहे तुला? हो, वेलींचे धागे वगैरे. तर बघितलं की वेलींचे धागे हे आधाराला स्वतःला लटकवून घेतात. म्हणजे जो आपण टाइम लॅप व्हिडिओ बघितला याचा, तर ते बघ तिथे आता जर्मिनेशन होत आहे आणि स्टेम अगेन्स्ट ग्रॅव्हिटी वरती वाढताना दाखवलाय बघा. मातीमधनं
आणि हे क्लाइंबर म्हणजे वेली आहेत, तर त्याला टेंड्रिल निर्माण होते बघा. आणि त्याला सेन्सेशन ऑफ टच आहे बघा. त्याला काय होतंय टेंड्रिलने टच केल्यानंतर? त्याची ग्रोथ अशा प्रकारे होते की तो त्याला एनवाइंड करू शकेल, त्याला स्वतःला गुंडाळून घेऊ शकेल. ते बघा त्यांनी कसं गुंडाळून घेतलं. काय होतं की जिथे टच होतं तिथली ग्रोथ स्टॉप केली जाते आणि त्याच्या मागच्या भागामध्ये रॅपिड ग्रोथ होते. त्याच्यामुळे त्या आधाराभोवती ते टेंड्रिल स्वतःला गुंडाळून घेऊ शकतं. हे बघा दिसलं. अशा प्रकारे एनवाइंड करतो ते स्वतःला. तर याच्यामध्ये कंट्रोल कोऑर्डिनेशन इन्व्हॉल्व आहे की याच्यामध्ये सेन्सेशन ऑफ टच खूप महत्वाचं आहे की जिथे ते सपोर्टला टच केलं जातं तिथली ग्रोथ ही थांबवली गेली आणि त्याच्या मागच्या भागातली ग्रोथ रॅपिडली केली गेली आणि त्याच्यामुळे हे एनवाइंडिंग होऊ शकलं. सो दिस इज एन एक्झाम्पल ऑफ growth dependent movement. When they come into contact with any support, the part of tendril in contact with the object does not grow as rapidly as the part of the tendril away from the object. This causes the tendril to circle round the object and thus cling to it. म्हणजे या ग्रोथ डिपेंडंट मुवमेंटचं एक एक्झाम्पल आपल्याला देता येईल टेंड्रिल. ग्रोथ स्टॉप्स ॲट द साइट ऑफ टच. ग्रोथ स्टॉप्स ॲट द साइट ऑफ टच. And other part grows rapidly. That's why it enwinds itself to the support and thus cling to it. क्लिंग म्हणजे त्याला टांगून घेते. अशा प्रकारे टेंड्रिलची ग्रोथ हे कंट्रोल कोऑर्डिनेशनचे एक एक्झाम्पल आहे. दुसरं एक्झाम्पल म्हणजे झाड सूर्यप्रकाशाच्या दिशेने वाढतं. Fill a conical flask with water, then cover the neck of the flask with a wire mesh. Keep 2 or 3 freshly germinated bean seeds on the wire mesh. Take a cardboard which is open from one side. Keep the flask in the box in such a manner that the open side of the box faces the light coming from a window. After 2 or 3 days you will notice that the shoots bend towards light and roots away from light. तर हे देखील कंट्रोल कोऑर्डिनेशनचं एक्झाम्पल. जसं आपण टेंड्रिलचं बघितलं होतं तसं शूट आणि रूट त्याचा काय टाइम लॅप्स व्हिडिओ आहे तर ते आपण बघूया. त्याचं नाव आहे फोटोट्रॉपिझम. इज कॉल्ड फोटोट्रॉपिझम. आपण टाइम लॅप्स व्हिडिओ आहे म्हणजे फास्ट फॉरवर्ड केलेला व्हिडिओ आहे. सगळे स्टेम बघा कुठल्या दिशेने वाढायला लागलेत. आता लाईटची दिशा बदलली आपण. आता पुन्हा बदलली. आता पुन्हा बदलली.
तर आपण जशी लाईटची दिशा बदलू तसं ते वाढत जातं. सो दिस इज कॉल्ड फोटोट्रॉपिझम. याला फोटोट्रॉपिझम असं म्हणतात. दॅट मीन्स the stems, they always grow in the direction of sunlight. Environmental triggers such as light or gravity will change the direction of the plant parts grow in. This directional or tropic movement can be either towards the stimulus or in the opposite direction of stimulus. So in two different type of phototropic movement, shoots will always respond by bending towards light and root will respond by bending away from it. म्हणजे थोडक्यात याच्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह फोटोट्रॉपिझम दिसलाय. फोटोट्रॉपिझम, फोटो म्हणजे लाईट, आणि कुठल्या दोन प्रकारचे फोटोट्रॉपिझम दिसले आपल्याला? निगेटिव्ह फोटोट्रॉपिझम. कोण करतं? रूट. दे ग्रो अवे फ्रॉम लाईट. अँड पॉझिटिव्ह फोटोट्रॉपिझम कोण करतं? स्टेम. दे ग्रो इन द डायरेक्शन ऑफ लाईट. फॉर द ऑब्वियस रिझन, म्हणजे स्टेमला फोटोसिंथेसिस करायचं आहे. फोटोसिंथेसिस करण्यासाठी त्याला लाईटकडे गेलं पाहिजे. आणि रूट आहेत त्यांना मातीमध्ये जायचं आहे. सो they will grow against the light. Plants show the tropism in response to other stimuli as well. The roots of a plant always grow downwards while the shoots usually grow upwards and away from earth. मग याला आपण काय म्हणणार? याला आपण म्हणणार ग्रॅव्हिटोट्रॉपिझम. So another kind of growth डिपेंडंट मुवमेंट, जसं की फोटोट्रॉपिझम, तसं दुसरं आहे ग्रॅव्हिटोट्रॉपिझम. ग्रॅव्हिटोट्रॉपिझम अगेन त्याच्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह निगेटिव्ह असे पार्ट आहेत. पॉझिटिव्ह ग्रॅव्हिटोट्रॉपिझम रूट दाखवतं, दे ग्रो इन द डायरेक्शन ऑफ ग्रॅव्हिटी. आणि निगेटिव्ह ग्रॅव्हिटोट्रॉपिझम आहे ते स्टेम दाखवतं, दे ग्रो इन ऑपोजिट डायरेक्शन ऑफ ग्रॅव्हिटी. सिमिलरली वी हॅव हायड्रोट्रॉपिझम. हायड्रोट्रॉपिझम म्हणजे काय असेल? येईल तुला सांगता. पाण्यासंबंधित काहीतरी. पाण्यासंबंधित काहीतरी. रूट्स ऑलवेज grow in the direction of water. adala hydrotrophism. Roots grow towards water. आणि अजून एक आहे त्याला म्हणायचं केमोट्रॉपिझम. तो पुढल्या वर्षी आपण प्लांटच्या रिप्रोडक्शन शिकताना शिकूया. केमोट्रॉपिझम की जेव्हा पोलन ग्रेन स्टिग्मावरती पडतात तेव्हा तिथनं एक पोलन ट्यूब ग्रो होते. आणि ही पोलन ट्यूब जी असते ती त्या पोलन ग्रेनला ओव्हरी पर्यंत घेऊन जाते. सो दिस इज इन रिस्पॉन्स टू द केमिकल. एका स्पेसिफिक केमिकलला रिस्पॉन्स म्हणून ही अशा प्रकारची ग्रोथ होते. वन एक्झाम्पल ऑफ द केमोट्रॉपिझम इज द ग्रोथ ऑफ द पोलन ट्यूब्स टुवर्ड्स ओव्ह्यूल्स, अबाउट विच वी विल लर्न when we examine the reproductive system of living organisms. Let us now once again think how information is communicated in the bodies of multicellular organisms. The movement of sensitive plant in response to touch is very quick. Movement of sunflower in response to day or night on the other hand is quite slow. Growth related movement of the plant will be even slower. सूर्यफुलाला सूर्यफूल असं का म्हणतात?
कारण ते कायम सूर्याकडे स्वतःला ओरिएंट करतं. मात्र ही जी मुवमेंट असते ती लाजाळूच्या मुवमेंटपेक्षा स्लो असणार, कारण ती पूर्ण दिवसामध्ये एंटायर डे मध्ये चालेल. Every day, young sunflowers take part in a remarkable dance known as heliotropism. They trace the sun's helios म्हणजे sun, sky, turning their faces from east to west. Then at night time, they twist their heads back towards the east in preparation for sunrise. That in particular, we know is controlled by something called the circadian clock, this internal biological timekeeper that we have in our bodies, but it also exists in many different organisms, including plants. And त्याच्या आतमध्ये काय म्हणतात बॉडी क्लॉक असतं. This daily ritual is vital to plant survival. One study found that east-facing sunflowers attract about 5 times as many pollinators as west-facing ones during the early morning. That's partly because warmer sunflowers are better at producing and releasing pollen, while their increased exposure to sunlight also makes their colors or UV patterns more visible to insects like bees. Many flowers, including daisies and buttercups, are heliotropic. It's a trait that also increases photosynthesis in leaves, the process of how plants use sunlight, water and carbon dioxide to create oxygen and nutrients. The thing that drives plant growth is photosynthesis, and that requires light. So by having the leaves move so that they So this is called heliotropism. Heliotropism म्हणजे movement in the direction of sun. तर अशा प्रकारे पूर्ण दिवसामध्ये स्वतःची दिशा बदलतं. So this is about the sunflower. Even in animal bodies there are carefully controlled directions to growth. Our arms and finger grow in certain direction, not haphazardly. So controlled movement can be either slow or fast. If fast responses to stimuli are to be made, information transfer must happen very quickly. For this, the medium of transmission must be able to move very rapidly. Electrical impulses are excellent mean for this. म्हणजे जर वेगवान रीतीने जर आपल्याला माहिती जर पाठवायची असेल तर इलेक्ट्रिकल इम्पल्सला पर्याय नाही, कारण इलेक्ट्रिकल इम्पल्स खूप फास्ट ट्रॅव्हल करू शकतात. Firstly, they will reach only those cells that are connected by the nervous tissue and not each and every cell of the body. But nervous cells पण limitations आहेत की nervous cell हे फक्त sensory organला जोडलेत आणि nervous cell हे तुमच्या मसल्सना जोडलेत किंवा ग्लँडला जोडलेत. या व्यतिरिक्त शरीरातल्या सगळ्या सेलला काही nervous cell जोडलेले नाहीत. Secondly, once an electrical impulse is generated in a cell and transmitted, cell will take some time to reset its mechanism before it can generate and transmit new impulse. In other words, cell cannot continually create and transmit the electrical impulses. It is thus no wonder that most multicellular organisms use another means of communication between the cell, namely the chemical communication. म्हणजे आता एक नवीन प्रकारचं कम्युनिकेशन आपल्याला यातनं समजलं. एकच मिनिट ना. हॅलो जयजी. हा मी थोड्या वेळाने करू. हा ऑनलाईन क्लास घेतोय आता. हा लगेच करतो फोन. हो हो अहो नाही मी होतं पण मी करतो तुम्हाला. हो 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 चालेल ठीक. ओके येस. कुठे होतो. हां तर केमिकल कंट्रोल आणि दुसरा नर्वस कंट्रोल. म्हणजे हे जे कंट्रोल कोऑर्डिनेशनचं आत्ता आपण बघितलं की कंट्रोल्स, देर आर 2 टाइप्स ऑफ कंट्रोल्स.
वन इज नर्वस कंट्रोल. आणि त्याच्यामध्ये मग इलेक्ट्रिकल सिग्नल्स असतात. आणि हे कसं असतं, फास्ट असतं. पण याचं लिमिटेशन काय आहे, इट डझंट रीच टू ऑल सेल. डझंट रीच टू ऑल सेल्स. आणि दुसरं काय आहे की दे आर नॉट कंटिन्युअस. बट दे आर रॅपिड. मग आता आपल्याला जेव्हा अशा प्रकारचा कंट्रोल हवा असतो की जो स्लो असून चालणार आहे पण तो कंटिन्युअस पाहिजे. स्लो असून चालणार आहे पण तो कंटिन्युअस पाहिजे. म्हणजे मग अशा वेळी कुठला असतो तो केमिकल कंट्रोल, की जो स्लो आहे पण कंटिन्युअस आहे. हे दोन प्रकारचे कंट्रोल तुझ्या लक्षात आले. हो सर. हा, की नर्वस कंट्रोल म्हणजे ती स्पेसिफिक सिस्टीम झाली की ज्याच्यामध्ये आपले न्यूरॉन्स आहेत, सेन्सरी न्यूरॉन्स आहेत, ब्रेन आहे, स्पायनल कॉर्ड आहे आणि मोटर न्यूरॉन्स आहे. यांनी बनलेली जी सिस्टीम आहे ती सिस्टीम म्हणजे आपलं नर्वस कंट्रोल. आणि आपण म्हटलं की प्लांटमध्ये ती अजिबात नसते. दुसरी सिस्टीम आहे केमिकल म्हणजे हॉर्मोन्स, ज्याला आपण म्हणतो, ते नंतर शिकणार आहोत आपण याच्या पुढे, की ते प्रत्येक सेल पर्यंत जाऊ शकतात. कारण माणसाच्या शरीरामध्ये हार्मोन सिक्रिशन हे ब्लड मधनं होतं, रक्तातनं होतं, आणि रक्त तर प्रत्येक सेलकडे जात असतं. त्यामुळे हे जे केमिकल सिग्नल्स आहेत ते प्रत्येक सेल पर्यंत जात असतात. Instead of generating electrical impulse, stimulated cells release a chemical compound, and this compound would diffuse all around the original cell. If other cells around have means to detect this compound using special molecule on their surfaces, then they would be able to recognize information and even transmit it. This will be slower, of course, cell to cell, cell to cell, cell to cell, हळूहळू जाईल. But it can potentially reach all cells of the body regardless of nervous connection. It can be done steadily and persistently. मग हे जे स्लो आणि कंटिन्युअस केमिकल कम्युनिकेशन आहे ते सगळ्या सेल पर्यंत पोहोचतं. इट कॅन रीच टू ऑल सेल्स. आणि ते कसं असतं, इट इज पर्सिस्टंट, म्हणजेच कंटिन्युअस लिहिलंय आपण ऑलरेडी. दिस इज पर्सिस्टंट. Slow but persistent. These compounds are hormones used by multicellular organisms for control and coordination show a great deal of diversity. As we would expect, different plant hormones help to coordinate growth and development, response to the environment. They are synthesized at places away from where they act and simply diffuse to the area of action. Let us take the example that we have worked with earlier. Plants detecting light and growing in direction of light. It is caused by a hormone called auxin. Auxin, synthesized by shoot tip, help the cells to grow longer. When light coming from one side of the plant, auxin diffuses to the other end. नीट समजून घ्यायचा प्रयत्न कर की फांदीच्या किंवा त्या खोडाच्या ज्या भागावर लाईट पडतोय त्याच्या ऑपोजिट दिशेला, म्हणजे जिथे सावली आहे तिथे हे ऑक्सिन डिफ्यूज होणार आहे आणि त्या सावलीतल्या भागाची वाढ घडून येणार आहे. यामुळे काय होईल, तो प्लांट इक्वली वाढेल. तो प्लांट सनलाईटच्या दिशेने वाढेल. हे बघ, हे समजा स्टेम आहे आणि समजा इकडनं सनलाईट येतोय, बरं का,
आणि हे ते काय म्हणूया आपण की इथे सगळे तर मेरिस्टेमॅटिक टिश्यू आहेत. आता काय होईल की जो भाग सावलीत आहे, हा इकडचा भाग हा सावलीत आहे समजा, आणि इकडला भाग आहे तो प्रकाशात आहे. ठीक आहे, सावलीतल्या भागाची वाढ घडून येईल आणि या प्रकाशातल्या भागाची वाढ घडून येणार नाही. मग ग्रोथ कशी होईल त्याची? इट विल बेंड टुवर्ड्स सनलाइट, हो की नाही? अशी ग्रोथ होईल की नाही? कारण इकडे ग्रोथ जास्त आहे आणि इकडे ग्रोथ होत नाहीये. सो इट विल ग्रो इन द डायरेक्शन ऑफ सनलाइट. समजताय? समजलं काय? सनलाइट च्या भागामध्ये ग्रोथ का नाही होणार? हा तेच बरोबर. ठीक आहे, तर ते ऑक्झिन नावाचं जे हार्मोन आहे ते ग्रोथ घडवून आणतंय. हा, आता ऑक्झिन कुठल्या रंगाने दाखवूया? ऑक्झिन या निळ्या रंगाने दाखवूया. तर हे सगळं ऑक्झिन त्या शेडी पार्टकडे जाईल. म्हणजे ते ग्रोथ हार्मोन आहे ऑक्झिन. ऑक्झिन काय आहे? ऑक्झिन इज ग्रोथ हार्मोन. इट कॉजेस द ग्रोथ. इट कॉजेस द ग्रोथ. मग सगळं ऑक्झिन इकडे जमा होईल आणि जिथे ऑक्झिन तिथे वाढ होईल आणि जिथे ऑक्झिन नाही तिथे वाढ होणार नाही. समजलं? ऑक्झिन हे ग्रोथ हार्मोन आहे. तर जिथे ऑक्झिन आहे त्या भागाची ग्रोथ होईल आणि जिथे ऑक्झिन नाही त्या भागाची ग्रोथ होणार नाही. तर ऑक्झिनची मुवमेंट अशा रीतीने घडते की ते ऑलवेज शेडी पार्टकडेच मूव्ह होतं, शेडी पार्टकडे डिफ्यूज होतं. हेच तर कंट्रोल कोऑर्डिनेशन आहे. आणि शेडी पार्टकडे ते डिफ्यूज झाल्यामुळे ते शेडी पार्टची लेंथ वाढवतं, त्याची ग्रोथ घडवून आणतं. त्याच्यामुळे झाड मग सूर्यप्रकाशाच्या दिशेने झुकतं. So this is the function of auxin, and thus plant appears to bend towards light. When light is coming from one side of the plant, auxin, हे बघ इथे लिहिलंय ना की auxin diffuses towards shady side of the shoot. This concentration of auxin stimulate the cell to grow longer on the side of the shoot which they are away from light. Thus plant appear to bend towards light. Yes, no, give reason सांगता येईल तुला हे? Yes. Another example of plant hormone are gibberellins, which like auxin help in the growth of the stem. Cytokinin, it promotes cell division, and it is natural then that they are present in the greater concentration in areas of rapid cell division like fruits and seeds. These are examples of plant hormone that help in promoting growth. But plants also need signal to stop the growth. Abscisic acid is one example of hormone which inhibits the growth. Its effects include wilting of leaf. Wilting म्हणजे पानं पिवळी पडतात बघ. तर त्याच्यासाठी ॲब्सिसिक ऍसिड रिस्पॉन्सिबल आहे. मग ऑक्झिन आणि दुसरं जिबरलिन, हे दोन्ही ग्रोथ हार्मोन आहेत. ऑक्झिन अँड जिबरलिन्स, दे आर बोथ ग्रोथ हार्मोन्स. आणि ऑक्झिन ऍडिशनली काय करतं? फोटोट्रॉपिझम. आणि
हे दोन्ही मिळून काय आहेत? ग्रोथ हार्मोन्स. अजून एक ते म्हणजे सायटोकिनिन. सायटोकिनिन सिंगल येणं ते कुठे असतं? जिथे रॅपिड सेल डिव्हिजन असतं तिथे. आणि रॅपिड सेल डिव्हिजन कुठे असेल? फ्रुट्स आणि फ्लॉवर्स मध्ये. फ्रुट्स आणि फ्लॉवर्स मध्ये. या व्यतिरिक्त ऍसिड एक आहे, त्याचं नाव आहे ऍब्सिसिक ऍसिड. ऍब्सिसिक ऍसिड विच इनहिबिट्स ग्रोथ. ऍब्सिसिक ऍसिड, it stops the growth. And it is present in wilting of leaves. अशा प्रकारे so what are plant hormones? They are the chemicals which does the control and coordination in plants. How is the movement of leaves to the sensitive plant different from movement of a shoot towards light? Movement of leaves of the sensitive plant is growth independent movement, whereas the movement of shoot towards the light is growth dependent movement. Give an example of plant hormone that promotes growth. Auxin kiva gibberellin. How do auxin promote the growth of tendril around the support? तर जसं ते फोटोट्रॉपिझम म्हणजे जसं ते लाईटला सेन्सिटिव्ह आहे तसं ऑक्झिन हे टचला पण सेन्सिटिव्ह आहे, की जिथे टच होतं तिथलं ऑक्झिन निघून त्याच्या आजूबाजूच्या एरियात पसरतं आणि आजूबाजूची रॅपिड ग्रोथ घडवून आणतं. मग ह्याच्यामुळे ते त्याला एनवाइंड करतं आणि मग त्या सपोर्टला ते घट्ट पकडून राहतं. हायड्रोट्रॉपिझम साठी एक्सपेरिमेंट काय करायचं की एके ठिकाणी पाणी ठेवा आणि मुळं जी आहेत ती त्या पाण्याच्या दिशेने वाढतायत की नाही ते चेक करा. याची ऍक्टिव्हिटी कोणी केली आहे का? थिअरीज केली आहे सगळी. जिओट्रॉपिझम, सॉइल क्रॉस सेक्शन, ॲनिमेशन आहे त्याचं. प्रत्यक्षात त्या कोणी केलेलं नाही. असो, आता जशी या वनस्पतींमध्ये हार्मोन्स आहेत तशी प्राण्यांमध्ये पण हार्मोन्स असतात. How are such chemical hormonal means of information transmission used in animals? What do some animals, for instance squirrels, experience when they are in scary situation? Their bodies have to prepare for either fighting or running away. ससा किंवा खार असे जंगलातले छोटे छोटे प्राणी आहेत, त्यांना जेव्हा अशी घाबरवून सोडणारी एखादं स्टिम्युलेशन मिळतं तेव्हा काय करायचं असतं त्यांना? दे हॅव टू रन अवे or they have to fight. Fighting and running away both are very complicated activities and that will use great deal of energy in controlled ways. Many different tissue types will be used and their activities integrated together in these actions. However, the two alternate activities, fighting or running, are also quite different. So here is a situation in which some common preparation can be usually made. म्हणजे फाईट किंवा फ्लाईट, म्हणजे एक तर आपल्याला तिथे जाऊन लढायचं आहे किंवा तिथनं आपल्याला पळून जायचं आहे. तर या दोन्ही ॲक्शनमध्ये कॉमन हे काय गोष्टी कुठल्या आहेत?
This preparation should ideally make it easier to do either of the activity in the near future. If the body design in the squirrel relied only on electrical impulses via nerve cells, range of tissues instructed to prepare for coming activity would be limited. तर बघितलं की नर्व्हस इम्पल्सेस आहेत ते फक्त त्या न्यूरॉन्सपर्यंत किंवा ग्लँड आणि मसलपर्यंत जाऊ शकतात. ऑन द अदर हँड, इफ अ केमिकल सिग्नल वेअर टू बी सेंट ॲज वेल, it would reach all cells of the body and provide wide ranging changes needed. This is done in many animals including human being using a hormone called adrenaline that is secreted from adrenal glands. Adrenaline is secreted directly into the blood. मग इथे काय सांगितलं आहे, इथे आपल्याला चॅलेंजिंग सिच्युएशन फेस करायची आहे. म्हणजे आयदर आपल्याला फाईट करायचं आहे किंवा आपल्याला त्या ठिकाणाहून पळून जायचं आहे. तर याच्यासाठी ॲड्रेनालाइन नावाचं हार्मोन हे ब्लडमध्ये सिक्रीट होतं अँड कॅरीड टू डिफरंट पार्ट्स ऑफ बॉडी. द टार्गेट ऑर्गन्स ऑर स्पेसिफिक टिश्यूज ऑन विच इट ॲक्ट्स ऑल्सो इन्क्लूड हार्ट. द रिझल्ट हार्ट बीट फास्टर, रिझल्टिंग इन सप्लाय ऑफ मोर ऑक्सिजन टू द मसल्स, ब्लड ऑफ द डायजेस्टिव्ह सिस्टीम, अँड स्किन इज रिड्यूस due to contraction of muscle around small arteries. This diverts the blood to our skeletal muscles. म्हणजे एका वेळी किती ॲक्शन याच्यामुळे घेतल्या जातात बघा. ॲड्रेनालाइन म्हणजे आपण काय बघतोय, आपण केमिकल कंट्रोलच्या विषयी शिकतोय आता, बरोबर की नाही. हॉर्मोनल कंट्रोल. And we are talking about hormonal control in animals, and in animals we are talking about hormonal control of adrenaline. तर काय केलं जातं, हार्टबीट फास्टर, अजून काय केलं जातं, आत्ता आपण अजून काय म्हटलं, हार्टबीट फास्टर केल्यामुळे काय होईल, मोर ऑक्सिजन मोर एनर्जी. ब्लड सप्लाय टू डायजेस्टिव्ह सिस्टीम अँड स्किन इज रिड्यूस्ड, आणि स्केलेटल सिस्टीमला वाढवलं जातं. ब्लड सप्लाय कुठला कमी केला जातो, डायजेस्टिव्ह सिस्टीमचा आणि स्किनचा, आणि कुठला वाढवला जातो, स्केलेटल सिस्टीमचा. म्हणजे मसलला जास्त ब्लड सप्लाय होतो, जास्त ऑक्सिजन मिळतोय त्याला, मग जास्त एनर्जी मिळणार ना त्यांना, हो की नाही. नंतर डायफार्म जो आहे आपला, त्याची पण फास्टर मुवमेंट होते, म्हणजे रेस्पिरेशन रेट वाढतो, त्याच्यामुळे रेस्पिरेशन रेट वाढतो. ऑल दिस रिस्पॉन्सेस टुगेदर enable the animal body to be ready to deal with the situation. Such animal hormone are part of endocrine system. तर हे ॲड्रेनालाइन हे एंडोक्राइन सिस्टीमचा एक भाग आहे, which constitute a second way of control and coordination of the body. आपल्याला डायग्राम दिली आहेत, त्याच्यामध्ये एंडोक्राइन सिस्टीम सांगितली आहेत. तर ब्रेनच्या इथे बघा आहेत, तिथे पिनियल ग्लँड आहे, पिच्युएटरी ग्लँड आहे आणि हायपोथॅलॅमस आहे. थायरॉइड ग्लँड आहे आपल्या घशाच्या इथे. तू आठवत असेल की जर आयोडीन नाही खाल्लं पुरेशा प्रमाणामध्ये तर गॉयटर नावाचा रोग होतो, त्याच्यामध्ये ही थायरॉइड ग्रंथीला स्वेलिंग होतं. नंतर पॅराथायरॉइड आहे, थायमस आहेत त्याच भागामध्ये. ॲड्रेनल ग्लँड ज्याच्याविषयी आत्ता बोललो आपण, ते अशा प्रकारे किडनीच्या वरच्या अशा कॅप्स या स्वरूपात आहेत. इथे पॅनक्रियाज आहेत. फिमेल बॉडीमध्ये सुद्धा या सेम सगळ्या काय म्हणूया हार्मोनल ग्लँड्स आहेत. हायपोथॅलमस आहे, पिनियल ग्लँड आहे, पिच्युएटरी, थायरॉइड, पॅराथायरॉइड, थायमस. अजून एक पॅनक्रियाज नावाचं आहे की जे डायजेस्टिव्ह चं एन्झाईम पण सिक्रीट करतं
आणि इन्सुलिन नावाचा हार्मोन पण सिक्रेट करतं. मग कधी कधी असा प्रश्न येतो परीक्षेमध्ये की नेम द ऑर्गन विच सिक्रेट्स बोथ एन्झाईम ॲज वेल ॲज हार्मोन. तर ते पॅनक्रियाटिक अमायलेज नावाचं हार्मोन एन्झाईम पण सिक्रेट करतं आणि इन्सुलिन नावाचं हार्मोन पण. या व्यतिरिक्त रिप्रोडक्टिव्ह जे हार्मोन्स आहेत त्याच्यामध्ये काही हार्मोन टेस्टिसमध्ये सिक्रेट होतात आणि काही हार्मोन्स आहेत ते ओव्हरीमध्ये सिक्रेट होतात. याच्याविषयी जर अधिक माहिती मिळवायची असेल या हार्मोन संबंधी तर 10th स्टँडर्डच्या स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये 9th स्टँडर्डच्या स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये एक टेबल दिला आहे. म्हणजे जस्ट फॉर जनरल नॉलेज जर हवी असेल माहिती तर 9वीच्या पुस्तकामध्ये लाईफ प्रोसेसेस इन ह्युमन ऑर्गॅनिझम जिथे ही कंट्रोल कोऑर्डिनेशन सिस्टीम समजावून सांगितली आहे. सेम डायग्राम आहे, हो की नाही. आणि खाली आपल्याला त्या सगळ्या हार्मोनची तिथे कामं दिली आहेत की हायपोथॅलॅमसमध्ये काय सिक्रेट होतं. सिक्रेट हार्मोन विच कंट्रोल ॲक्टिव्हिटी ऑफ सिक्रेटरी ग्लँड्स ऑफ द पिच्युएटरी ग्लँड मीन्स कंट्रोल द पिच्युएटरी. पिच्युएटरीमध्ये ग्रोथ हार्मोन सिक्रेट होतं, त्यातनं हाडांची ग्रोथ होते. ॲड्रेनो कॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन की जे ॲड्रेनल ग्लँडला स्टिम्युलेट करेल ते सिक्रेट होतं. थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन. नंतर प्रोलॅक्टिन म्हणजे जेव्हा आई ही दूध पाजते बाळाला त्यावेळी ते हार्मोनची आवश्यकता असते किंवा मेन्स्ट्रुएशन सायकलमध्ये या हार्मोनची आवश्यकता असते. ऑक्झिटॉसिन हे पार्ट्युरिशन मीन्स चाइल्ड बर्थच्या वेळी हे हार्मोनची आवश्यकता असते. नंतर थायरॉइडचं हार्मोन आहे ते मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज कंट्रोल करतं. देन हे जे कॅल्सिटॉनिन आहे ते सुद्धा मेटाबॉलिझम आणि कॅल्शियम लेव्हल. नंतर हे जे पॅराथो हार्मोन आहे ते फॉस्फरस कॅल्शियमच्या लेव्हल करतं. इन्सुलिन जे आहे ते ब्लड शुगरला कंट्रोल करतं. देन ग्लुकॅगॉन आहे इट स्टिम्युलेट लिव्हर टू कन्वर्ट ग्लायकोजेन इनटू ग्लुकोज आणि इन्सुलिन त्याच्या उलटं काम करतं. इट कन्वर्ट एक्सेस ब्लड ग्लुकोज इनटू ग्लायकोजेन. सोमॅटोस्टॅनिन आहे, पॅनक्रियाटिक पॉलिपेप्टाइड आहे, ॲड्रेनलाइन आहे, नॉर ॲड्रेनलाइन आहे, कॉर्टिकोस्टेरॉइड, इस्ट्रोजेन, प्रोजेस्टेरॉन, टेस्टोस्टेरॉन, थायमोझिन. तर ही सगळी हार्मोन आपल्याला त्याचा उल्लेख नाही आहे पुस्तकामध्ये त्यामुळे त्याच्यावर काही प्रश्न येणार नाहीत. रिमेंबर दॅट प्लांट हॅव हार्मोन दॅट कंट्रोल द डायरेक्शनल ग्रोथ. ॲनिमल हार्मोन काय करतात? ऑन द फेस ऑफ इट वी कॅनॉट इमॅजिन देअर रोल इन द डायरेक्शनल ग्रोथ. वी हॅव नेवर सीन एन ॲनिमल ग्रोईंग मोर इन वन डायरेक्शन दॅन द अदर. But if you think about a bit more, it will become evident that even in animal bodies, growth happens in carefully controlled places. Plants will grow leaves in many places on the plant body, for example, but we do not grow fingers on our faces. The design of the body is carefully maintained even during the growth of the children. तर यांची कामं वेगवेगळी आहेत बघ ॲनिमल आणि प्लांटची. Let's examine some example to understand how hormone help in the coordinated growth. We have seen that salt packet says iodized salt enriched with iodine. Why is it important for us to have iodized salt in our diet? Iodine is necessary for thyroid gland to make thyroxine hormone. Thyroxine regulates carbohydrates, protein and fat metabolism in the body so as to provide best balance for growth. Iodine is essential for synthesis of thyroxine. म्हणजे आपल्याला थायरॉक्सिनची गरज आहे. थायरॉक्सिन आयोडीनमधनं मिळतं आणि थायरॉक्सिन हार्मोनमुळे त्या फॅट कार्बोहायड्रेट्स यांचं मेटाबॉलिझम हा वेल कंट्रोल्ड मॅनरमध्ये होतो. इन केस आयोडीन इज डेफिशियंट इन अवर डाएट there is a possibility that we might suffer from goiter. One of the symptoms of this disease is swollen leg. Sometimes we come across people who either are very short, that is dwarf, or extremely tall, giants. Have you ever wondered how this happens? Growth hormone is one of the hormones secreted by the pituitary. Okay नाही काही वेळेला आपल्याला खूपच म्हणजे असं 7 फुटी 7.5 फुटी उंचीची माणसं पण दिसतात. त्याच्यामध्ये मग ते ग्रोथ हार्मोन सिक्रेट झालेलं असतं.
टॉलेस्ट फॅमिली इन इंडिया. हे मला वाटतं द कुलकर्णीज फॅमिली फ्रॉम पुणे इज कंट्रीज टॉलेस्ट फॅमिली. द फॅमिलीज कंबाईन हाईट इज 26 feet. त्यातले शरद कुलकर्णी आहेत ते 7 फुटी आहेत. त्यांची पत्नी संजोत कुलकर्णी 6 फूट 2.6 इंच आहे. देन मृगा कुलकर्णी 6 फूट 1 इंच आहे आणि सानिया कुलकर्णी 6 फूट 4 इंच आहे. सो दिस इज बिकॉज ऑफ द ग्रोथ हार्मोन. अशा प्रकारे ही त्या ग्रोथ हार्मोन किंवा कधी कधी टॉलेस्ट तसं ड्वार्फ सुद्धा असतात. त्याच्यामध्ये ग्रोथ हार्मोन हे सिक्रेट कमी प्रमाणात होतं. सो हे अशा प्रकारे ते सगळे छोटे छोटे बुटक्यांचं कुटुंब आहे. तर नॉर्मली सगळ्या माणसांमध्ये ॲव्हरेज हाईट होते, ॲव्हरेज ग्रोथ होते, पण काही काही ठिकाणी खूपच उंची कमी असू शकते. दॅट इज बिकॉज ऑफ द ग्रोथ हार्मोन विच इज सिक्रेटेड बाय द पिच्युएटरी ग्लँड. You must have noticed many dramatic changes in your appearance as well as for your friends when you approach the age of 10 to 12 years. These changes associated with the puberty, reproductive changes, जे आपण नेक्स्ट चॅप्टरमध्ये 8व्या चॅप्टरमध्ये याच्याविषयी अधिक शिकणार आहोत की टेस्टोस्टेरॉन आणि इस्ट्रोजन. डू यू नो एनीवन फ्रॉम युअर फॅमिली फ्रेंड हू हॅव बीन ॲडवाइज्ड बाय द डॉक्टर टू टेक लेस शुगर? साखरेचा रोग झालेलं कोणी आहे का? त्याला डायबेटीस असं म्हणतो आपण, हो की नाही? डायबेटीसमध्ये काय होतं, डायबेटीसमध्ये इन्सुलिन हे एकतर अजिबात सिक्रेट होत नाही किंवा कमी प्रमाणात सिक्रेट होतं. इन्सुलिन हे हार्मोन काय करतं, इन्सुलिन हे हार्मोन हे ब्लड शुगरचं रूपांतर ग्लायकोजेनमध्ये करतं. जसं आहे ॲड्रेनालाईन, तसं दुसरं आहे इन्सुलिन.